Standard 7, Subject General Science, Lesson number 2, Plants, Structure and Function. The root, stem, leaves, flower and fruit are the different parts of plants, and we can identify plants with the help of these different characteristics. वेगवेगळ्या वनस्पतींचे मूळ, खोड, पाने, फुले इत्यादी वेगवेगळे असतात आणि त्यानुसारच आपण वेगवेगळ्या वनस्पती ओळखू शकतो. आता या वनस्पतीच्या अवयवांची सविस्तर ओळख आपण या पाठामध्ये करून घेणार आहोत. The part that grows from inside the seed towards the soil is called as a radicle. बीच्या आतून जमिनीच्या दिशेने वाढणारा जो भाग आहे त्याला आदिमूळ असे म्हणतात. आदिमूळ म्हणजेच रॅडिकल आणि जमिनीच्या वर वाढणाऱ्या भागास अंकुर असे म्हणतात. द पार्ट दॅट ग्रोज अबोव द सॉइल इट इज कॉल्ड एज अ प्लम्यूल. प्लम्यूल म्हणजे अंकुर. तुम्ही चित्रामध्ये हे दोन्ही पाहू शकता. आता जे रॅडिकल आहे ते रॅडिकल वाढूनच त्याचं कन्व्हर्जन एका रूटमध्ये होतं किंवा मुळाची वाढ ही जमिनीखालीच होते. मुळाचा जमिनीलगतचा भाग हा जाडसर असतो नेहमी. पहा पुढील चित्रात आपण पाहणारच आहोत. पुढे तो निमुळत होत जाऊन टोकदार होतो. पहा मुळाचा जमिनीलगतचा जो भाग असतो तो जाडसर असतो. पुढे तो निमुळता होत जाऊन टोकदार होतो. जमिनीखाली आधारासाठी वाढणाऱ्या वनस्पतींच्या या अवयवास मूळ असे म्हणतात. आता मूळची डेफिनेशन आपण इंग्लिशमध्ये पाहूया तर पार्ट ऑफ द प्लांट ग्रोईंग बिलो द सॉइल फॉर सपोर्ट इज कॉल्ड ॲज अ रूट. जमिनीखाली आधारासाठी वाढणाऱ्या वनस्पतीच्या या अवयवास मूळ असे म्हणतात. आता मुळाचेही वेगवेगळे प्रकार आहेत ते पुढे आपण अभ्यासणार आहोत. तर आकृतीमध्ये पहा, सेकंडरी रूट जे मेन रूटच्या साईडला जे फांद्या फुटलेल्या असतात त्या मुळांना सेकंडरी रूट असं म्हणतात. प्रायमरी रूटच्या साईडला ते सेकंडरी रूट असतं आणि रूटच्या टिपला जे काय हेअर लाईक स्ट्रक्चर असतं त्याला रूट हेअर्स असं म्हणतात. द रूट टिप इज अ डेलिकेट. रूट टिप ही अगदी नाजूक असते अँड दिस रिजन इज ऑफ द ग्रोथ ऑफ द रूट. आणि या रिजनमध्येच रूट टिपलाच ही रूटची ग्रोथ होत असते आणि त्यामुळे रूट टिपला संरक्षण देण्यासाठी रूट टिपला हे रूट कॅप असते. रूट कॅप म्हणजे मूळ टोपी. हे टोपीसारखं आवरण असतं म्हणून त्याला रूट कॅप असं म्हटलं जातं. There are two main types of roots. First is a tap root, second is a fibrous roots. दोन प्रकार आहेत पहा. पहिला आहे सोटमूळ, दुसरा आहे तंतुमय मुळे. आता टॅप रूट म्हणजे काय तर द रूट्स ऑफ सम प्लांट्स प्रोड्यूस ए सेकंडरी रूट्स दॅट आर ग्रो ऑब्लिकली अँड स्प्रेड फार अँड वाईड इन द सॉइल. इट इज कॉल्ड ॲज अ टॅप रूट. म्हणजे जमिनीमध्ये काही वनस्पतींच्या मुळांना उपमुळे फुटतात आणि ती तिरपी वाढून जमिनीत दूरवर पसरतात आणि झाडांना आधार देतात. अशा मुळांना सोटमूळ असे म्हणतात. अँड सेकंड टाईप इज अ फायबरस रूट्स म्हणजे तंतुमय मुळे. आता ही तंतुमय मुळे म्हणजे काय तर थ्रेड लाईक और फायबर लाईक रूट्स अरायझिंग फ्रॉम द स्टेम. म्हणजे जे स्टेमपासून अराईज झालेले असतात, खोडापासून फुटलेली असतात, खोडापासून फुटणाऱ्या तंतूसारख्या मुळांना तंतुमय मुळे असे म्हणतात. मुळांचे सोटमूळ आणि तंतुमय मूळ हे दोन प्रकार असून द्विदल वनस्पतीमध्ये सोटमूळ असते तर एकदल वनस्पतीमध्ये तंतुमय मुळे आपल्याला आढळतात. तर नेक्स्ट पाहूया आपण रूटचे आणि काहीतरी सब टाईप्स आहेत ते आता पाहणार आहोत आपण. जे आता आकृतीमध्ये पाहतो आहोत आपण त्याला ॲडव्हेंटिशियस रूट्स और मॉडिफाईड रूट्स असे म्हणतात. दीज रूट्स आर ऑकर्स इन द मेज, शुगर केन और सॉर्गम लाईक प्लांट्स. म्हणजे ही मका, ऊस किंवा ज्वारी यासारख्या जमिनीत वाढणारी मुळे ही आढळतात. जमिनीच्या वरील खोडापासून ही आगंतुक मुळे दोन प्रकारची मुळे असतात. माती घट्ट धरून ठेवणे, पाणी, खनिजे, क्षार शोषून घेणे, आधार देणे अशी विविध कार्ये मुळांना करावी लागतात. त्यासाठी त्यांच्यामध्ये झालेल्या बदलांमुळे त्यांना रूपांतरित मुळे असे म्हणतात. आता यामध्ये अजूनही प्रकार आहेत की त्यामध्ये प्रामुख्याने हवाई मुळे, आधारमुळे, धावतीमुळे, शोषणमुळे यांचाही समावेश होतो. दॅट मीन्स देर आर अगेन टू टाइप्स विच आर नोन एज adventitious roots and modified roots. In this case, the plants like maize, sugarcane and sorghum have two types of roots. Some roots are underground, whereas some grow on the stem, just above the soil. The latter called as a
adventitious use. Beside the normal functions like absorption of water and minerals, anchoring and supporting the plants, roots show some modifications to perform these additional functions. These are some examples of modified roots. Are the aerial roots, tilt roots, runners, breathing roots are the examples of modified roots. मॉडिफाईड रूटची हे सगळे एक्झाम्पल्स आहेत. एरियल रूट्स, टिल्ट रूट, रनर्स, ब्रिदिंग रूट्स हे सगळे मॉडिफाईड रूटचे एक्झाम्पल आहेत. तर आता आपण नेक्स्ट पाहणार आहोत स्टेम. द स्टेम ग्रोज अबव द सॉइल फ्रॉम द प्लम्यूल ऑफ द स्प्राउटिंग सीड्स. As the sprout grows, the length of stem gradually increases too. There are nodes on the stem. Leaves come out at the nodes. The part of stem between two nodes, it is called as internode. The tip or apical end of the stem is called as bud. Observe the branch given in the figure and observe these parts of stem. आता तुम्ही ऑब्झर्व करायचे, दोन्ही पण आकृत्या दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जी नावं आहेत ती मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये दिलेली आहेत. तर तुम्ही कंपॅरेटिव्हली पाहू शकता. ॲट द टिप ऑफ द स्टेम इट इज कॉल्ड ॲज ग्रोईंग एंड, त्याला आपण वाढणारे टोक म्हणू शकतो. नंतर अंकुरापासून खोडाची वाढ ही जमिनीच्या वर होत असते. अंकुर जसजसा वाढतो तसतशी खोडाची लांबीही वाढत जाते आणि मग खोडावर पेरे असतात, त्या पेऱ्यांना नोड असं म्हणू शकतो आपण. आकृतीमध्ये पहा, पेरे दिसतात आपल्याला, जसे आपल्या बोटांना पेरं असतात तसं ती पेरे आहेत, त्यांना नोड म्हणायचं. ज्या ठिकाणी पेऱ्या असतात तिथं पानं फुटतात आणि खोडांच्या दोन पेरातील अंतराला कांडे किंवा इंटरनोड असं म्हणतात. तुम्ही आकृतीमध्ये पाहू शकता, पहा इंटरनोड. जे दोन पेरामधील अंतर आहे त्याला आपण इंटरनोड असं म्हणतो. खोडाच्या अग्रभागाला मुकुल किंवा बड असे म्हणतात. जो खोडाचा अग्रभाग आहे त्याला आपण बड असे म्हणू शकतो आणि अशा पद्धतीनं आपण खोडाचे विविध भाग अभ्यासू शकतो. आता इथे एक खोडाचं एक्झाम्पल सांगितलेलं आहे बघा. त्याच्यामध्ये आपण नोड्स पाहू शकतो, इंटरनोड पाहू शकतो, ग्रोईंग एंड सुरुवातीला टिपला दिसते बघा ग्रोईंग एंड, ते सुद्धा पाहू शकतो, बर्ड्स पाहू शकतो आणि लीफसुद्धा पाहू शकतो. लीफ, पान, याबद्दल माहिती पाहूया. लीव्स ग्रो फ्रॉम द नोड्स ऑन द स्टेम, म्हणजे खोडाला पेराच्या जागी पाने असतात. लीव्स आर जनरली थिन, फ्लॅट अँड ग्रीन इन कलर. पाने ही कशी असतात सामान्यतः तर पातळ, पसरट आणि हिरव्या रंगाची असतात. द ब्रॉड स्प्रेड आउट पार्ट ऑफ द लीफ इज कॉल्ड ॲज लीफ ब्लेड ऑर लॅमिना. पानाच्या पसरट भागाला पर्णपत्र किंवा लीफ ब्लेड असे म्हणतात. इट्स एज इज कॉल्ड ॲज लीफ मार्जिन. पर्णपत्राच्या कडेचा जो भाग आहे त्या भागाला पर्णधारा किंवा लीफ मार्जिन असे म्हणतात. लीफ मार्जिन्स मे बी एंटायर, डेंटेड ऑर लूप्ड. पर्णधारा या प्रामुख्याने सलग, खंडित किंवा दंतेरी असतात. आता आपल्याला लीफ मार्जिन म्हणजे काय कळालेलं आहे. लीफ मार्जिन म्हणजे पर्णधारा, पर्णपत्राच्या कडेचा जो भाग आहे त्याला पर्णधारा म्हणतात. आणि पर्णधारा या प्रामुख्याने कशा असतात तर एंटायर, टेंटेड आणि लुबड. आता या चित्रामध्ये तुम्हाला दिसून येते की पहिला जो एंटायर आहे, एंटायर म्हणजे सलग, म्हणजे जो पानाचा जो बाहेरची कड आहे ती कशी आहे, सलग आहे. दुसऱ्या चित्रामध्ये तुम्हाला दिसते की या पानाची जी कड आहे ती दंतेरी आहे, इट इज कॉल्ड एज डेंटेड. आणि तिसरी जी आहे त्याला ती जी पानाची कड आहे ती लूब्ड आहे. लूब्ड म्हणजे खंडित प्रकारची आहे. पहा, या व्हिडिओमधील पानामध्ये सुद्धा जी कड आहे ती दंतेरी आहे. या पानाच्या कडेलाच आपण पर्णधारा म्हणतो आणि ही पर्णधारा कशी आहे तर दंतेरी आहे. डाव्या बाजूचे पान आहे हे लूब्ड आहे, त्यालाच आपण खंडित म्हणू शकतो. याला लूब्ड लीफ मार्जिन म्हणू शकतो. आणि जे उजव्या बाजूचे जे पान आहे ते एक सिंपल एंटायर लीफ मार्जिन असलेलं पान आहे. पार्ट्स ऑफ लीफ. टिप ऑफ लीफ इज कॉल्ड ॲज लीफ ॲपेक्स.
पर्णाग्र. द एजेस आर कॉल्ड एज लीफ मार्जिन. आणि त्या पानावरती व्हेन्स आहेत साईडच्या, त्यांना व्हेन किंवा शिरा असं म्हणतात. आणि मध्यभागी एक शिरा आहे, त्याला आपण मिडव्हेन असं म्हणतो. जे ब्रॉड स्प्रेड आउट पार्ट ऑफ लीफ इज कॉल्ड एज लीफ ब्लेड. जो हिरव्या रंगाचा पातळ पसरट भाग आहे, त्या पसरट भागाला पर्णपत्र असे म्हणतात. पाण्याचा देठ आहे त्याला पेटिओल्स असं म्हणतात. आणि त्याच्याखाली जे उपपर्ण आहे त्याला लीफ बेस असं म्हणतात. टाइप्स ऑफ लीव्स. देअर आर 2 टाइप्स ऑफ लीव्स. फर्स्ट इज अ सिंपल लीव्स अँड सेकंड इज अ कंपाऊंड लीव्स. सिंपल लीव्स म्हणजे साधे पान, कंपाऊंड लीव्स म्हणजे संयुक्त पान. Leaves of some plants have a single undivided leaf blade and single midrib. Such leaves are called as simple leaves. म्हणजे काही वनस्पतींच्या पानामध्ये एकच पर्णपत्र असून एक मध्यशीर असते, अशा पानांना साधे पान असे म्हणतात. The leaf blade of some leaves in some plants is divided into many small parts called leaflets. Such leaves are called as compound leaves. म्हणजे काही पानांमध्ये मुख्य शिरेभोवती पर्णपत्र अनेक लहान लहान पर्णिकेमध्ये किंवा लिफलेटमध्ये विभागलेले असते, अशा पानांना संयुक्त पान असे म्हणतात. अशा प्रकारे साधे पान आणि संयुक्त पान हे पानाचे 2 प्रकार आहेत. डिफरंट टाइप्स ऑफ लीव्स. There are so many types of leaves. In the different plants, the arrangement of leaves on the stem is different. It may alternate, opposite, oral, spiral, etc. According to sheep, leaves are rounded, palmate, lanceolate, and lineares. खोडावरील पानाच्या मांडणीनुसार तिचे प्रामुख्याने एकांतरित, आवर्ती, सम्मुख, वर्तुळाकार असे 4च प्रकार पडतात. तर आकारानुसार पर्णपत्रे प्रामुख्याने गोलाकार, हस्ताकार, तरफदार, लंबाकार अशा प्रकारचीही आढळून येतात. तर आता ह्या चित्रामध्ये तुम्हाला अल्टरनेट म्हणजे एकांतरित, डेक्युसेट आवर्ती, अपोजिट सम्मुख अँड ओरल वर्तुळाकार लीव्स तुम्हाला पाहायला मिळाले. दिस इज एन एक्झाम्पल ऑफ अल्टरनेट लीव्स. The leaves are situated on the stem in the alternate manner. We can see the position of the leaves. These are the opposite type of leaves. The leaves are situated oppositely. म्हणजे या वनस्पतीमध्ये पानं ही एकमेकांच्या सम्मुख आहेत, म्हणून त्याला अपोजिट लीव्स असं म्हणतात. दिस इज एन एक्झाम्पल ऑफ ओरल टाइप ऑफ लीव्स. म्हणजे ही जी पानं आहेत ती वर्तुळाकार आहेत. आपण पाहू शकता. Type of venation in the leaf. There are 2 types. First is a reticulate venation and second is a parallel venation. Reticulate venation म्हणजे जाळीदार शिराविन्यास आणि पॅरलल व्हेनेशन म्हणजे समांतर शिराविन्यास. चित्रामधील पान पहा, याच्यामध्ये रेटिक्युलेट व्हेनेशन आहे. द लीफ इज डिवायडेड इंटू 2 इक्वल पार्ट्स. अ सिंगल मिड व्हेन विच लाईज अलॉंग द मिड लाईन ऑफ द लीफ ब्लेड. म्हणजे जे चित्रामध्ये पान दिलेलं आहे त्या पानाचं जे पर्णपत्र आहे ते 2 भागात विभागल्यासारखे दिसते. त्यामध्ये मधोमध एक जाड शीर आहे, त्याला व्हेन असे म्हणतात. या मुख्य शिरेस उपशिरा फुटून त्याचे एक जाळे तयार झालेले आहे. दॅट मीन्स सेकंडरी व्हेन्स आर रायजेस फ्रॉम द मिड व्हेन अँड दे आर ब्रँचेड अँड फॉर्म अ नेटवर्क ऑर रेटिक्युलम. आणि हे जे जाळे तयार झालेले आहे आणि त्यामुळं या पर्णपत्राला किंवा हे पर्णपत्र हे जाळीदार शिराविनास असणारे पर्णपत्र आहे असं आपण म्हणू शकतो. दॅट मीन्स धिस लीफ ब्लेड हॅज reticulate venation. Now we will see about the parallel venation. This is a leaf of banana tree.
In this leaf, all the veins are parallel, running from the leaf base to the apex or leaf apex. म्हणजे मका असू दे किंवा केळीचं जे पर्णपत्र आहे, लीफ ब्लेड आहे, याच्या सर्व शिरा या पर्णपत्राच्या खोडाला चिकटलेल्या भागापासून ते टोकाकडे अशा एकमेकास समांतर असतात. मक्याचे पर्णपत्र हे एक समांतर शिराविन्यास याचे उदाहरण आहे. इट इज अन एक्झाम्पल ऑफ द पॅरलल व्हेनेशन. आणि जे आता चित्रात दिसतंय ते पण आपण पॅरलल व्हेनेशन असलेलं लीफ ब्लेड असं म्हणू शकतो. नेक्स्ट आहे फ्लावर, फूल. Flowers may have long or short stalk called as a pedicel. One end of the pedicel is attached to the stem. The other end of the pedicel is expanded and swollen. It is called the receptacle. Petals and other parts of the flower are supported on the receptacle. Calyx, corolla, androecium, gynoecium are different parts of flower. फुलाला लांब किंवा आखूड देठ असतो त्या देठाला पेडिकल असे म्हणतात. देठाचे एक टोक खोडाला जोडलेले असते. फूल ज्या ठिकाणी देठाला येते तो भाग सामान्यतः पसरट व फुगीर असतो. त्यालाच पुष्पाधार किंवा रिसेप्टॅकल असं म्हणतात. आता त्यामध्ये फुलांच्या पाकळ्या आणि इतर भाग या पुष्पाधारावर असतात. आता आपण त्याचे काही भाग डिटेलमध्ये पाहूया. पहिला भाग आहे कॅलिक्स. कॅलिक्स म्हणजे निदलपुंज. इन द बड कंडिशन द पेटल्स आर कवर्ड बाय लीफ लाईक पार्ट कॉल्ड ॲज सेपल्स विच आर ग्रीन इन कलर. कळी अवस्थेत पाकळ्या हिरव्या रंगाच्या पानासारख्या भागाने झाकलेल्या असतात. हे आवरण म्हणजेच निदलपुंज असते. दे फॉर्म द कॅलिक्स आणि याचंच परत निदलपुंजामध्ये रूपांतरण होत असतं. दुसरा भाग आहे करोला. करोला म्हणजे दलपुंज. दिस इज मेड अप ऑफ कलरफुल पार्ट्स ऑफ पेटल्स. दलपुंज म्हणजे आपण फुलाच्या पाकळ्या म्हणू शकतो. दलपुंज हे पाकळ्याने बनलेलं असतं आणि वेगवेगळ्या फुलाचे दलपुंज हे वेगवेगळे असतात. फॉर एक्झाम्पल द स्मेल ऑफ द करोला ऑफ द फ्लावर्स लाईक रोज, क्रिसॅन्थेमम, हिबिस्कस, मोगरा, कण्हेर, तगार इज डिफरंट. दॅट मीन्स वेगवेगळ्या फुलांचे दलपुंज वेगवेगळे असतात. उदाहरणार्थ गुलाब, मोगरा, शेवंती, जास्वंद, तगर, कण्हेर या फुलांच्या दलपुंजाचे आकार, गंध किंवा रंग हे वेगवेगळे असतात. त्याचे आपण निरीक्षण करावे. तिसरा पार्ट आहे बघा अँड्रोसियम. अँड्रोसियम म्हणजे पुमंग. हा त्याचा मेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट आहे फ्लावरचा. दिस इज अ मेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ द फ्लावर. पुल्लिंगी भाग आहे. इट कन्सिस्ट ऑफ स्टॅमेन. हा कशाचा बनलेला आहे? स्टॅमेनचा बनलेला. आणि स्टॅमेन म्हणजे काय? द ईच स्टॅमेन इज मेड अप ऑफ अँथर अँड फिलामेंट. तुम्ही चित्रामध्ये पाहू शकता. पहा फुलाच्या वरच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला अँथर दिसतात. अँथर म्हणजे परागकोश पिवळ्या रंगाचे आणि त्याला एक स्टॉक असतो किंवा त्याला एक दांडा असतो आणि तो अगदी केसासारखा बारीक असतो आणि त्या दोन्हीला मिळून अँड्रोसियम तयार होतं आणि त्याला स्टॅमेन असंही म्हणतो आपण. आणि हा भाग हा कसा आहे तर इट इज अ मेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ द फ्लावर. पुढचा पार्ट आहे गायनोसियम. दिस इज अ फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ द फ्लावर. हा गायनोसियम म्हणजे जायांग फुलाचा हा स्त्रीलिंगी भाग असून तो कशापासून बनलेला आहे तर दिस इज मेड अप ऑफ कार्पेल. हा स्त्री केसरापासून बनलेला आहे. वरती जो अँड्रोसियम होता तर तो स्टॅमेनपासून बनलेला होता. इट कन्सिस्ट ऑफ स्टॅमेन. तो स्टॅमेनपासून बनलेला होता पुकेसरापासून. आणि गायनोसियम हा स्त्री केसरापासून म्हणजेच कार्पेलपासून बनलेला आहे. कार्पेल कन्सिस्ट ऑफ स्टिग्मा स्टाईल अँड ओव्हरी. हा गायनोसियम कशापासून बनलेला आहे तर स्टिग्मा स्टाईल अँड ओव्हरी म्हणजे कुक्षी, कुक्षिवृंत आणि अंडाशय. तुम्ही चित्रामध्ये व्यवस्थित पाहू शकता. पहा स्टिग्मा जे वरती टिपलं आहे. स्टिग्मा म्हणजे कुक्षी, कुक्षिवृंत म्हणजे त्या स्टिग्माच्या बरोबर जिथं देठ जोडलेला आहे तिथं स्टाईल. आणि ओव्हरी, ओव्हरी कुठं असते बघा जिथं निदलपुंज असतात त्या निदलपुंजाच्या आवरणामध्ये ओव्हरी ही सिक्युअरली प्रेझेंट असते.
सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पेडिकल म्हणजे देठ, अँथर म्हणजे परागकोश, स्टाईल म्हणजे कुक्षिवृंत, स्टिग्मा म्हणजे कुक्षी, करोला म्हणजे दलपुंज किंवा पाकळ्या, त्यालाच आपण पेटल्स म्हणू शकतो. आणि कॅलिक्स म्हणजे काय तर हा कॅलिक्स म्हणजे निदलपुंज आहे आणि ज्याच्यामध्ये ओव्हरी प्रेझेंट असते. आता यातला अँड्रोसियम आणि गायनोसियम हा पार्ट महत्त्वाचा आहे. पहा, अँड्रोसियम ही मेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ द फ्लावर, गायनोसियम फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ द फ्लावर. अँड्रोसियम इट कन्सिस्ट ऑफ स्टॅमेन, गायनोसियम कन्सिस्ट ऑफ कार्पेल्स. ईच स्टॅमेन इज मेड अप ऑफ अँथर अँड फिलामेंट. म्हणजे प्रत्येक पुकेसर हे परागकोश आणि वृंत यांनी बनलेलं आहे. अँड ईच कार्पेल इज कन्सिस्ट ऑफ स्टिग्मा, स्टाईल अँड ओव्हरी. आणि प्रत्येक स्त्रीकेसर हे कुक्षी, कुक्षिवृंत आणि अंडाशय यांनी बनलेले आहे. आणि हे अंडाशय म्हणजे ओव्हरी हे निदलपुंजाच्या आतमध्ये असते. आफ्टर मॅच्युरिटी अँथर बर्स्ट अँड द पोलन ग्रेन्स विच आर रिलीज्ड फॉल ऑन द स्टिग्मा. दिस प्रोसेस इज कॉल्ड ॲज अ पॉलिनेशन. परागकोश परिपक्व झाले, म्हणजे पिवळ्या कलरचे दाखवलेले चित्रामध्ये, ते परिपक्व झाले की परागकोश फुटतो आणि त्यातील परागकण असतात ते कुक्षीवर जाऊन पडतात आणि या क्रियेला परागीभवन किंवा पॉलिनेशन असं म्हणतात. ड्यू टू पॉलिनेशन ओव्ह्यूल्स और एग सेल्स इन द ओव्हरी गेट फर्टिलाइज्ड. आता हे पॉलिनेशन झालं की अंडाशयातील बीजांडाचे फलन होते आणि त्याचे रूपांतर बीमध्ये होते. फर्टिलाइज्ड ओव्ह्यूल्स फॉर्म द सीड्स अँड ओव्हरी डेव्हलप्स इनटू फ्रूट. आणि मग काय होतं, त्या अंडाशयाचे रूपांतर हे फळात होते. अशा पद्धतीनं रिप्रोडक्शन फ्लावर्समध्ये असते. नेक्स्ट आहे फ्रूट. फ्रूट म्हणजे फळ. We eat many different types of fruits. Each type of fruit has its own characteristics. There are many variations in the size, shape, color and taste of the fruits. Mango contains only one seed, whereas jackfruit contains of many small fruitlets, each with its own seed. Observe the fruits of pear, mango, chiku, apple, etc. Each fruit has a different skin or shell, fleshy part and seed. In case of fruit like cashew, its seed is outside the fruit. आपण दैनंदिन जीवनात वेगवेगळी फळे वापरतो. प्रत्येक फळे वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्याचा आकार, रंग, चव यामध्ये विविधता आढळून येते. आंब्यात एकच कोय असते, तर फणसात असंख्य गरे व बिया असतात. बोर, आंबा, चिक्कू, सफरचंद अशा फळांचे निरीक्षण केल्यानंतर आपल्याला त्याच्यामधल्या बिया किंवा त्याच्या कवचाची रचना, बियांची रचना, गराची रचना आणि संख्या ही वेगवेगळी असू शकते. काजूसारखं फळ घेतलं तर काजूसारख्या काही फळामध्ये बी थोडेसे बाहेरच्या बाजूस आलेले असतात. अशाच पद्धतीनं आपण वेगवेगळ्या फळांचे निरीक्षण करू शकतो. टाइप्स ऑफ सीड्स. देर आर 2 टाइप्स ऑफ सीड. फर्स्ट इज अ डायकॉटिलिडॉनस सीड्स. डायकॉटिलिडॉनस सीड्स म्हणजे द्विदलवी. सीड्स विच गेट डिवायडेड इंटू 2 इक्वल पार्ट्स. म्हणजे ज्या बीचे 2 समान भाग होतात त्या बींना डायकॉटिलिडॉनस सीड किंवा द्विदल बी असे म्हणतात. एक्झाम्पल ग्राउंडनट, पीनट, चिक्कू अँड कॅशू. सेकंड टाइप इज अ मोनोकॉटिलिडॉनस सीड्स. सीड्स विच डू नॉट डिव्हाइड इंटू 2 इक्वल पार्ट्स. म्हणजे ज्या बियांचे 2 समान भाग होत नाहीत त्यांना एकदल बी किंवा मोनोकॉटिलिडॉन्स असं म्हणतात. आता यामध्ये एक्झाम्पल आपण गहू, ज्वारी, मका हे घेऊ शकतो. अशा पद्धतीनं आपण वनस्पतीची रचना आणि वेगवेगळे वनस्पतींचे भाग याबद्दल माहिती पाहिली. गिव एक्झाम्पल ऑफ 3 प्लांट्स दॅट हॅव स्पायनी फ्रूट्स. म्हणजे काटेरी फळं असलेल्या वनस्पतींची नावं सांगायची आहेत. जॅकफ्रूट, स्पाइनगार्ड अँड कास्टर फ्रूट. सेकंड आहे स्पायनी स्टेम असलेल्या म्हणजे काटेरी खोड असलेल्या वनस्पतींची नावं सांगायची आहेत. रोज, लेमन अँड कॅक्टस. रेड फ्लावर्स असलेल्या वनस्पती रोज, हिबिस्कस अँड गुलमोहर. येलो फ्लावर्स असलेल्या वनस्पती सनफ्लावर, मेरीगोल्ड अँड क्रिसॅन्थेमम.
लिव्ज विच क्लोज ॲट नाईट, ज्यांची पानं रात्रीची झाकली जातात, मिटली जातात. रेन ट्री, टॅमॅरिंड अँड गुलमोहर. सिंगल सीडेड फ्रूट, एकच बी असलेली फळं. मँगो, कॅशू अँड नीम फ्रूट. हा पण चार्ट तुम्ही अभ्यासू शकता की ज्यामध्ये काही पानांचे गुणधर्म दिले आहेत आणि प्रत्येक गुणधर्माचे एक पान शोधायचं आहे आणि त्या प्रकारच्या वनस्पतीचं वर्णन करायचं आहे. फर्स्ट आहे ते लिव्ज विथ अ स्मूथ सरफेस, म्हणजे गुळगुळीत पृष्ठभाग असलेलं पान. दुसरं आहे लिव्ज विथ रफ सरफेस, खडबडीत पृष्ठभाग असलेलं पान. आणि तिसरं आहे फ्लेशी लीफ, मांसल पर्णपत्र असलेलं काठ.